आलेमाव तुम्ही म्हणता आपल्याला मराठी समजत नाही म्हणून तुम्ही म्हणता आपल्याला मराठी समजत नाही म्हणून पण तुम्ही ह्या सभागृहात एरे एरे पावसात रुपये ही कविता तुम्ही म्हटलेली आहे. एक्सक्यूज मी स्पीकर सर स्पीकर सर अजून मराठीतच विचारतात ते कोकणीत विचारा सर त्याची गरज आहे. स्पीकर सर ती पोएट्री मुस्तकले हा असा माग भाषा आहे ना एरे एरे पावसा तुला येता पैसा पैसा झाला मोठा पावस झाला मोठा ती हा पण माग भाषा सोड ना ती पोएट्री आम थोडा असतो म्हाका बरोबर शिकवलं ती तकल्या पण आमकां ते येना. आमचे सभासदातील एक ज्येष्ठ स्पीकर सर ट्रान्सलेटर आला ट्रान्सलेटर हा रेडी हा एक मिनिट सांगतो तुका ना सांगता आम आता थांबना आमकां हा प्रस्ताव मांडताना मला खूप आनंद होत आहे. तेच आमच्या चर्चिल बाबांनी एरे एरे पावसा आणि पाऊस पडलो मरे जानता नाही पुरस्कार आम घोषित काय केला बोलणार आहे. ते हम समजा. बोलताय हम बोलताय ते साखळी डॉक्टर प्रमोद सावंत यांना यांना पुरस्कार देत आहेत. त्यांना दोघांचंही मनापासून सभागृहाच्या माध्यमातून अभिनंदन करतो. स्पीकर सर या मासे तू सांग की तुला तो चर्चिल बाप तुगे फ्रेंडा फकत मावशेचो लोक मावशे मोग इतू हा तेका मायच मोग कर मरे पयलो मागी मावशी मरे तुका सांगूंक सोदता की म्हजो मित्र प्रमोद सावंत हाका आमी परबी दिता समजले मग इंग्लिश आलेमाव तुम्ही म्हणता आपल्याला मराठी समजत नाही म्हणून तुम्ही म्हणता आपल्याला मराठी समजत नाही म्हणून पण तुम्ही ह्या सभागृहात एरे एरे पावसात रुपये ही कविता तुम्ही म्हटलेली आहे. एक्सक्यूज मी स्पीकर सर स्पीकर सर अजून स्पीकर सर मराठीतच विचारतात ते कोकणीत विचारा सर त्याची गरज आहे. स्पीकर सर ती पोएट्री मुस्तकले हा असा माग भाषा आहे ना एरे एरे पावसा तुला येता पैसा पैसा झाला मोठा पावस झाला मोठा ती हा पण माग भाषा सोड ना ती पोएट्री आम थोडा असतो म्हाका बरोबर शिकवलं ती तकल्या पण आमकां ते येना. हे आमगेली कोंकणी भाशे तरी भायर चलता इंग्लीश ओके पूण मराठी बी गातात इंटरप्रेट जाय आमकां आयकपा जाय आमकां समजना. ती माशे ज्यांका कोणा मराठी कळत नाही त्यांना जरा ट्रान्सलेट करून द्या. सुद्धा उलोवंक लागपाची नो पाळी प्रॉब्लेम येवपाची नो आहा. प्रॉब्लेम पण इंटरप्रेटर जाय हा? इंटरप्रेटर आनी कोण अरे आमकां समना तो यू आर शिल बी इंटरप्रेटर आमकां तेका लागून एखादो ट्रान्सलेटर घेवंक लावया म्हणजे गमतलें. तू उसको ना आवयच उसको ना मावशेचो उसको एका आलेमाव तुम्ही म्हणता आपल्याला मराठी समजत नाही म्हणून तुम्ही म्हणता आपल्याला मराठी समजत नाही म्हणून पण तुम्ही ह्या सभागृहात एरे एरे पावसात रुपये ही कविता तुम्ही म्हटलेली आहे. एक्सक्यूज मी स्पीकर सर स्पीकर सर अजून स्पीकर सर मराठीतच विचारतात ते कोकणीत विचारा सर त्याची गरज आहे. स्पीकर सर ती पोएट्री मुस्तकले हा असा माग भाषा आहे ना एरे एरे पावसा तुला येता पैसा पैसा झाला मोठा पावस झाला मोठा ती हा पण माग भाषा सोड ना ती पोएट्री आम थोडा असतो म्हाका बरोबर शिकवलं ती तकल्या पण आमकां ते येना.